आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे मशरूम एक ऑमलेट बघणार आहोत। रोजचं तेच ऑमलेट खाऊन कंटाळा आला असेल तर थोडा हा वेगळा प्रकार ट्राय करायला नक्कीच हरकत नाही आहे। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। इथं मी हे 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। साधारणतः एक पूर्ण वाटी हा कांदा आहे। एक अर्धा टोमॅटो मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे। एक 4-5 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत। एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक वाटी मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर वापरलेली आहे। एक पाव चमचा मी इथं मिरी पूड वापरलेली आहे। एक पाव चमचा मी इथं हळद वापरलेली आहे आणि एक पाव चमचा मी इथं लाल मिरची पावडर वापरलेली आहे। एक अर्धा चमचा मी इथं मीठ वापरलेला आहे आणि मी आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून मी हे 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे। याने कांद्याला चांगलं असं मीठ लागेल। हे बघा 10 मिनिटं झालेली आहे। मिश्रणाला मस्त असं मीठ लागलेलं आहे। याने ऑमलेटची टेस्ट आहे ती खूप छान येते आणि हे आहेत मशरूम। हे 6 मशरूम आहेत, म्हणजे वजनी 80 ग्राम मशरूम आहेत। तर ते मी स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत। ते पण मी याच्यासोबत मिक्स केलेले आहेत। मशरूम अगोदर मिक्स नाही करायचा, नाहीतर त्याला पाणी सुटेल। आणि ही तर मी 3 अंडी घेतलेली आहेत आणि 3ही अंडी फोडून मी या मिश्रणात घातलेली आहेत। इथं आपण मशरूम आणि अंड दोन्ही वापरल्यामुळे हे ऑमलेट प्रोटीन रिच होणार आहे। आणि आता मी हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा छान असं मी व्यवस्थित ते एकत्र करून घेतलेलं आहे। आता मी इथं तव्यावर तेल तापवून घेतलेलं आहे। चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं तेल आणि नंतर गॅस बंद करायचा आणि नंतर हे मिश्रण तव्यावर ओतायचं। नॉनस्टिकचा तवा असेल तर तेल कमी लागतं। हे बघा सगळं मिश्रण मी व्यवस्थित ओतून घेतलं आणि चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित स्प्रेड करायचं, म्हणजे फक्त मध्येच फुगीर होत नाही। आता मी याच्यावर एक झाकण ठेवून एक 3-4 मिनिटांसाठी मंद गॅसवर हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे। हे बघा 3-4 मिनिटं झालेली आहे। गॅस स्लोच ठेवायचा, म्हणजे कांदा वगैरे व्यवस्थित भाजला जातो। आता मी हे पलटवून घेतलं। हे बघा मस्त असं ऑमलेटची एक बाजू भाजून झालेली आहे। दिसायला फार टेम्पटिंग दिसतं हे। आणि दुसरी पण बाजू अशीच मंद गॅसवर एक 3-4 मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे। हे बघा माझी दुसरी बाजू पण भाजून झालेली आहे आणि मस्त असं हे ऑमलेट तयार झालेलं आहे। चवीला फार अप्रतिम लागतं, नक्की एकदा ट्राय करा। रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।